आजची रात्र विदाउट इंटरनेट काढायची आहे. अजिबात नेटवर्क नाही आहे कुठल्याच सिमला. शिवकार्यामध्ये जेव्हा किल्ल्याचं बांधकाम केलं जात असे त्यावेळी चुना आणि गुल याचं मिश्रण करण्यासाठी ह्या घाण्याचा उपयोग केला जात असे. हर्षद ठाकूर बाहेर का खेळले ना. किती नाही लागतो. स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललो होतो वासोट्याला आणि मला पण काही माहिती नव्हता प्लॅन. तर आपण आज 2 दिवसात 3 किल्ले करणार आहोत. वासोटा, अजिंक्यतारा आणि सज्जनगड. तर आता सध्या आम्ही सकाळी 9 पर्यंत निघालेलो. तर आम्ही पोचलो आहे तलेगाव दाभाडे. 11 वाजलेत आणि थोड्याच वेळात आम्ही आता इथून निघणार आहोत. तर भेटूया पुढे. प्रवास आहे. अजून पावणे 3 तास लागतील आम्हाला अजिंक्यतारावर पोहोचण्यासाठी. Alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. दुपारचे 3 वाजलेत आणि आता आम्ही पोचलो अजिंक्यताराच्या पायथ्याशी. 4.5 तासाचा प्रवास पूर्ण झाला आहे आमचा आणि आता आम्ही वर जाणार आहोत. 10 मिनटं लागतील इथून. चार 10 झाले आता आणि आम्ही आता जाणार होतो सज्जनगडला. पण आम्हाला वासोट्याला लवकर पोचायचं आहे म्हणून मी आता सरळ वासोट्याला जाणार आहोत. आता इथून आम्हाला 2 तासाचा प्रवास आहे अजून. तर भेटूया आपण आता थेट वासोट्याला. सहा 10 झालेत आणि आम्ही आत्ता पोचलो आहे बामनोली गावात कॅम्प साईटवर, जिथे आम्ही आता कॅम्प करणार आहोत. आणि उद्या आम्ही सकाळी ट्रेक करणार आहोत वासोट्यासाठी. म्हणजे तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे समोर कॅम्प आहेत, टेंट आहेत. इकडं पण कॅम्प साईट आहे. तर जेवणाची सोय आहे. तर भेटूया थोड्याच वेळात सर्व सेटअप रेडी झाल्यावर. थोडीशी आता मजा किरकिरी होणार आहे कारण इथे नेटवर्क नाही आहे आणि BSNL ला नेटवर्क आहे फक्त.
तर दादांनी आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे इथे. नंतर भेटू आपण त्यांना. आता चाललो टेंट जवळ आणि आपला पार्टनर आपल्या सोबत आहे रस्ता दाखवायला. रिव्हर साइड कॅम्पिंग. पण प्रॉब्लेम एकच आहे की इथे नेटवर्क. सो आजची रात्र विदाऊट इंटरनेट काढायला लागणार आहे. इथं ची अरेंजमेंट चालू आहे इथं सध्या. तसे 8 टेंट दिलेत. 10 झालेत. तर थोड्याच वेळात जेवण करू आम्ही. सध्या इथे काय होतं अजून लाईट लागलेली नाही आहे. आणि मोठी गोष्ट म्हणजे आम्हाला आजची रात्र विदाऊट इंटरनेट काढायची आहे. अजिबात नेटवर्क नाही आहे कुठल्याच सिमला. BSNLला आहे पण तो पण 2G पुरता मर्यादित आणि नेट तर चालतच नाही आहे. तर बघूया काय होईल पुढे. ची रात्र कशी जाणार सगळ्यांची आणि काय करतील रात्रभर विदाऊट इंटरनेट. एक नवीन अनुभव. तर भेटूया थोड्या वेळात. आणि इथे फुल लाइटिंग वगैरे चालू झालेली आहे नाईट कॅम्पसाठी. आणि आता ची रात्र आपल्याला इथेच काढायची आहे विदाऊट इंटरनेट, नो सोशल मीडिया. फक्त मी आता व्हिडिओ रेकॉर्ड करते, बाकी थोडं काहीच नाही करू शकणार. स्टोरी वगैरे तर पोस्ट करण्याचा काही संबंधच येत नाही. तर बघूया पुढे ची रात्र कशी जायची. अजून जेवायचं आहे. जेवण तयार होतं आपला. कुठे थांबलो त्यांचा बोर्ड दाखवतो मी तुम्हाला आत्ता जस्ट. कोयना वासोटा कोयना ॲग्रो टुरिझम. मौजे शेंबडी पोस्ट बामनोडी. पाहुणे दवायला आलेत आणि आता आम्ही जेवायला बसतोय. मला दाखवतो जेवायला काय आहे, व्हेज आणि नॉनव्हेज. चांगला बघा लागते. मग सुरुवात करते मी. कांदा 10:15 झालेत. जेवून झाले आमचा. आता आम्ही चाललो टेंटकडे थोड्याच वेळात. नारायण दादा सोबत आहोत आपण बोटीमध्ये सध्या. जेवण वगैरे खूप छान होता. धन्यवाद. परत कधीतरी देऊ आम्ही भेट. काही मग कशातून जायचं आहे आपल्याला ह्याच्यात ना. किती टाईम लागतो. इथून 1.5 ते 5 तास. आणि मग तिथून वरती तिथे नागसुरक्याला जाऊन देतात का. एकाच दिवशी दोन्ही होत नाही. पण ते अर्ध्या तासातच आहे बोलतात ना. सेम आहे दोन्ही पण 2 तास. पण तिथे सोडतात का नागाच्या सोडक्यावर. हो ते बोलत होते नाही जाऊन देत. सोडतात ना. मग काहीतरी एकच करायला लागेल. एकच ओढा आलाय ते पाणी म्हणजे ओढा आला ना. ओढा हां जे पाणी वाढतं अजून की नाही. वाढतं पाणी अजून. पाणी वाढत नाही एवढंच. पाणी वरती असतं आपल्या तिथे. अच्छा. कॅम्पिंग आपली जे आहे ना ते खालची हां. कॅम्पिंग तिथे तिथपर्यंत?
कंटिन्यू चालूच असतात रोज लोक. हो सॅटर्डे संडे थोडी असतात, सॅटर्डे संडे असतात. आता कमी झाले तर 100-150 लोक असतात एका वेळी आपल्याकडे. तर व्हिडिओ मी बघितली तेव्हा खूप होते ट्रेकिंगसाठी, तरी आज कमी दिसतात. तरी पण तुमच्या 500 प्लस तर असणार, 1000 तरी असतील लोक उद्या. तर सगळीकडे आहेत ना टेंट वगैरे, ते पण आहे. नाही लागलं वाटतं. ते आपली पोरं मजा घेत आहेत. अरे एक नंबर. पाहिजेच का तुझे? तू तो मेन आहेस. टीम ए वर्सेस टीम बी. तो पारे लवकर. सकाळचे 5:15 झालेत, अजून तरी कोणी उठलेला दिसत नाहीये. मी एकटाच उठलोय, फ्रेश होऊन बसलोय. आता वाट बघतोय कधी उठतात सगळे. तोपर्यंत इथेच बसायला लागेल. उद्या वर येऊन बसलोय, तो राहायला आपला कॅम्प जिथे आपण टेंट लावलेले. पाहुणे स्वतःला आलेत आणि मला वाटतं सगळ्यांचं आता झालं असेल फ्रेश होऊन. बघूया आता, चहा पिऊया आणि आता थोड्याच वेळात मी निघणार आहेत वासोट्याला जाण्यासाठी. मी तर 4 वाजल्यापासून उठलो आहे, अजून यांचं काय आटपलेला दिसत नाही. अजून तरी मला तरी दिसत नाही. बघा सगळे वरती. परत खाली आलेलो. बघूया आता किती वेळ लागतो अजून आम्हाला निघायला. तसं मी अजून व्लॉग कंटिन्यू करेन. बघा इथून आपल्याला जायचं ऑलरेडी. इथून आपला काहीतरी 1-1.5 तासाचा प्रवास आहे आणि मग तिथून ट्रेक करणार आहोत. तर बघूया वरती काय चाललंय. नाश्ता आलेला आहे आपला, कांदे पोहे. निशो अरे इकडे ये. आहेत का टेस्टी? लय भारी जबरदस्त. 8 वाजलेत आणि आता आम्ही निघलो तिथून वासोट्याला जाण्यासाठी. अजून इथून 1 तासाचा प्रवास आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आता सोबत कोण कोण आहे आपल्या. बघूया, चला पाटका. रवी ठाकूर,
हर्षद ठाकूर, कौशिक ठाकूर, साई ठाकूर. चला आता भेटूया आपण कुठे वासोट्याला. Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life. तर बरोबर 9:15 वाजता आम्ही बरोबर 1 तासात बोटीचा प्रवास करून आम्ही इथं आता पोचलेलो आहे. तर बघूया इथून पुढे कसं जायचं आहे. प्रोजेक्ट टायगर सह्याद्री व्याघ्र राखीव. इथून पुढे वासोटा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. जय शिवाजी महादेव. चला तुम्ही पण आमच्या सोबत. हॅलो हॅलो. गाईड काय माहिती. आणि आमचा गाईड कुठे गेला आम्हाला माहिती नाही. आम्ही असे भटकतो इथं, आम्हाला काहीच माहित नाही. लिंबू सरबत केला विकायला. गाईडनी 4-5 लिंबू सरबतच्या बाटल्या आणलेल्या घरातूनच बनवून, आणि तो सध्या गायब आहे. गाईडनी कल्टी मारलेली आहे. काय बोलायचं. पावणे 10 वाजता आपण ट्रेक चालू केलेला. 10:30 झालेच. पाऊण तास नॉनस्टॉप चालतोय. सगळे मागे राहिलेत. फक्त हर्षल दादा आणि एक दादा आहे, तो पुढे माझ्या. तर बघूया अजून किती वेळ लागतो. तर इथून आहे नागेश्वर सुळक्याला जाण्याचा मार्ग. पण नागेश्वर सुळक्याला आपण नाही जाणार आहोत, पण वासोटाच वर चढणार आहोत अजून. कारण नागेश्वर सुळका काहीतरी 2.5 तास लागतात आणि आम्हाला परत रिटर्न रस्ता बघू शकता. नागेश्वर सुळका आणि इथून पुढे वासोटा. तर वासोट्याचा बोर्ड नाही दिसत आहे इथे, मे बी पुढे असेल. तर बघूया आपण. आमचा व्लॉगर प्रतीक भगत. प्रतीक भगत, कसं वाटलं तुम्हाला? 1 नंबर. सोपा आहे गड. सोपा आहे. हर्षद ठाकूर बाहेर का खेळले. पावणे 10ला आम्ही ट्रेक चालू केलेला आणि 11:05ला आम्ही एकदम टॉपला पोचलोय, वासोटा किल्ला.
तर थोडा वेळ इथे विश्रांती घेऊ, तर पुन्हा भेटूया. तो आहे नागेश्वर सुलका आणि आता आम्ही आहोत वासोट्याच्या एकदम टॉपला. समोर आहे शंकर मंदिर. इथं आपला फोटो सेशन चालू आहे. काय टाकू त्याला कॅप्टन हॅशटॅग वासोटा फोटो मराठी काय केलं. शिवकार्यामध्ये जेव्हा किल्ल्याचं बांधकाम केलं जात असे त्यावेळी चुना आणि गुल याचं मिश्रण करण्यासाठी ह्या घाण्याचा उपयोग केला जात असे आणि अगदी 360 अंशामध्ये हा घाणा फिरवला जात होता. बघा मोठे असं त्याचं हे चाक आहे. कशाच्या सहाय्याने फिरवलं जायचं तो? ते बैल अच्छा. किंवा जे शिक्षा झालेले तुरुंगामध्ये जे कैदी होते त्यांना हे फिरवायला लागत असं. ओके ओके, धन्यवाद. ॲक्च्युली हा किल्ला ही वासोटा आणि ही वासोट्यावरची गर्दी. 12:10 झालेत आणि आता आम्ही जेवायला बसलोय. जेवायला तिथूनच खालून पार्सल दिलेलं आहे मूग. आयुषचा डब्बा देतं. आयुष डब्बा देतं. संडे स्पेशल. मला वाटतं इथे जेवढी माणसं बसलीत ना सगळ्यांच्या डब्यात मूग आहे. चल समोर इकडची मुलं भेटलेली आहे रस्त्याने. युट्यूब चॅनल आहे का? आम्हाला पण घ्या ना तुमचे. आलात तुम्ही पण? आलं हो. प्रतीक भगत सर्च करा. प्रतीक भगत. आता एडिट होईल तसा आठवड्याभरात. तेरा आवाज रिटर्न. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आमचा पूर्ण गड बघून झालेला नाही. आम्ही आता एक 10 मिनिटात खाली उतरू. बघूया खाली उतरायला किती टाइम लागतो आम्हाला अजून. एक 2.5 तासात आमचा ट्रेक पूर्ण कंप्लीट झालाय चढून उतरून. आणि आता आम्ही जाणार आहोत परत कॅम्पला. पावणे 3 झाले, सॉरी 3:45 झालेत आणि आम्ही आता कॅम्प साईडला परत आलोत.
तर इथून आम्ही एक 10-15 मिनटात निघू परत घरी जाण्यासाठी. किवी पब्लिक सर. सव्वाचार झालेत आणि 2 दिवसात आपण 2 गड केलेले आहेत. काल अजिंक्यतारा आणि आज वासोटा. सज्जनगडला जाणार होतो पण काल टाईम आम्हाला पुरला नाही म्हणून सज्जनगड केलं नाही. तर चला भेटू आता. 2 दिवस सगळ्यांनी नेट वापरलेलं नाही. पासवर्ड वरती सगळे घसरलेले आहेत. काका थँक्यू पासवर्ड दिल्याबद्दल. Walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for me. I've been flying from town to town, from London. 9:15 झालेत आणि आता आम्ही जेवायला थांबलो इथे. बघू किती वाजतात अजून इथेच महाबळेश्वरमध्येच. हॉटेल तोरणा. इथंच आम्हाला जेमतेम 11 वाजलेत आणि अजून आमचा 4 तासाचा प्रवास बाकी आहे. तर आता आम्ही निघतोय थोड्या वेळात. किंवा किती वाजतात घरी पोचायला. Walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting